सारीत किती सजून गजून किती सजून गजून. जय शिवराव भाऊंनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भाऊचं यूट्यूब चॅनल जे क्रिएशनवर. भाऊंनो, आपल्या चॅनलवरती नवीन आला असला तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, कारण की आपण असेच नवनवीन व्हिडिओ एडिट करीत असतो. भाऊंनो, तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामवरती फॉलो नसेल केलं तर इंस्टाग्रामवरती फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल आणि इंस्टाग्राम ID तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. भाऊंनो, तुम्ही डेमो व्हिडिओ बघितलाच असेल. सेम असाच व्हिडिओ आज आपण एडिट करणार आहोत अलाइट मोशन ॲपवर. तर भाऊंनो, तुम्हाला अलाइट मोशन ॲप डाउनलोड करावं लागेल. भाऊंनो, मी जे सर्व मटेरियल वापरलेलं आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलवर बी मिळून जाईल. टेलिग्राम ID तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे आणि टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर भाऊंनो, चला आपण व्हिडिओ एडिट करायला सुरू करूया. भाऊंनो, तुम्हाला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचे आहे. घेतल्यानंतर या प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून पेन्सिलच्या आयकॉनवरती जाऊन तुम्हाला रेझोल्युशन त्याची 1080 ठेवायची आहे आणि 2340 अशी ठेवायची आहे. ठेवल्यानंतर फ्रेम रेट तुम्हाला 30 FPS ठेवायचे आहे आणि बॅकग्राऊंड ब्लॅक घ्यायचा आहे. घेतल्यानंतर या क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करून आपला प्रोजेक्ट करायचा आहे. केल्यानंतर इथं प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून तुम्हाला इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला एक फोटो घ्यायचा आहे. तर मी फोटो घेतो तो. भाऊंनो, फोटो घेतल्यानंतर ह्याला मूव्ह अँड ट्रान्सफर मध्ये जाऊन ह्या तिसऱ्या ऑप्शनवरती क्लिक करून ह्याला फुल स्क्रीन करून घ्यायचे आहे. तर मी फुल स्क्रीन करून घेतो. तुमच्या हिशोबाने फुल स्क्रीन करू शकता. तर भावांनो, फुल स्क्रीन केल्यानंतर तुम्हाला इथं साईडला कुठं बी टच करू शकता आणि ह्याची लेंथ तुम्हाला 30 सेकंद ठेवायची आहे. तर आपण 30 सेकंद घेऊया. असे खेचत त्याला 30 सेकंद घेऊया. भावांनो, तर 30 सेकंद घेतलेले आहे. आपल्याला स्टार्ट पोझिशनवरती येऊन डबल हे इमेजला टच करून मूव्ह अँड ट्रान्सफर मध्ये जाऊन ह्याला इथं साईडला प्लसची की आहे क्लिवरती टच करायचं आहे. केल्यानंतर ह्याला असं इकडल्या साईडला घेऊन असं थोडा इकडल्या साईडला घेऊया. नंतर ह्याला 30 सेकंदापर्यंत घेऊन जायचे आहे. घेतल्यानंतर इथं प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून तुम्हाला ह्याला इथं नंतर इकडे असे न्यायचे आहे. तर भावांनो, असेच तुम्हाला डबल 3 झाल्यावर 6 सेकंदावरती नेऊन डबल मूव्ह अँड ट्रान्सपरंटमध्ये जाऊन इथं प्लसची की त्याला क्लिक करायचं आहे. केल्यानंतर असं इकडल्या साईडला घेऊन जायचं आहे. तर भावांनो, घेतल्यानंतर डबल आपल्याला 9 सेकंदावरती जाऊन इथं प्लसच्या कीवर टच करून असं इकडल्या साईडला घेऊन जायचं आहे. तर भावांनो, 3-3 सेकंद असे घेत राहायचं आहे. तर आता आपण 12 सेकंदावरती जाऊन करूया. सॉरी भावांनो, 11 सेकंद मी घेतो. इथं मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन इथं प्लसच्या कीवर टच करून इकडल्या साईडला घ्यायचं. तर भावांनो, हे मी काम लवकर करतो. झालेलं आहे. आता नंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून तुम्हाला इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला फोटो घ्यायचे आहेत. तर मी सर्व फोटो घेतो.
असे जाऊन इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन दुसरा एक फोटो घ्यायचा. सॉरी भाऊंनो, चुकलं. तर भाऊंनो, मी हे सर्व फोटो लवकर घेतो. तर भाऊंनो, सर्व फोटो घेतलेले आहेत. घेतल्यानंतर इथं मूव अँड ट्रान्सपरंटमध्ये जाऊन इथे 3 नंबरला ऑप्शन आहे. तर या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला याची साईज आहे ती तुम्हाला 290 ठेवायची आहे. तर भावनं ठेवल्यानंतर ह्यात 1 नंबरच्या ऑप्शनवरती येऊन मला असं वर घेऊन इकडल्या साईडला असं लावायचं आहे. तर भावनं ठेवल्यानंतर डबल दुसऱ्या फोटोवरती क्लिक करून तुम्हाला मूव अँड ट्रान्सपरंटमध्ये जाऊन ह्याला तिसऱ्या ऑप्शनवरती जाऊन ह्याला 290 याची साईज करायची आहे. तर भावनं केल्यानंतर या पहिल्या ऑप्शनवरती येऊन ह्याला असं इथं घेऊन असं ठेवायचे आहे. ठेवल्यानंतर डबल तिसऱ्या फोटोवरती क्लिक करून मूव अँड ट्रान्सपरंटमध्ये जाऊन या तिसऱ्या ऑप्शनवरती क्लिक करून ह्याची बी 290 ठेवायची आहे. सर्व फोटोची साईज 290 ठेवायची आहे. तर मी सर्व फोटो हे लवकर असे ॲड करून घेतो. तर भावनं झाल्यानंतर हे सर्वाची शेवटला यायचं आहे. हा पहिल्या फोटोवरती क्लिक करून याची साईज शेवटपर्यंत घ्यायची आहे. असे सर्व याची घेऊया आपण. तर भावना अशा प्रकारे घ्यायची आहे. सॉरी, चुकलं. तर भावना सर्वाची साईज घेतलेली आहे आपण. घेतल्यानंतर फर्स्ट द्यायचं आहे. आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून तुम्हाला जो मी व्हिडिओ दिलेला आहे तो व्हिडिओ घेऊया आपण. सॉरी भावनो. तर भावना हा व्हिडिओ घेतल्यानंतर ह्याचे ब्लेंडिंग अँड ऑपोसिटीवरती जाऊन लाईटनवरती जाऊन ह्याला स्क्रीन करायचं आहे. म्हणून केल्यानंतर असं इकडल्या साईडला असं थोडं आपण थांबा, असं इकडल्या साईडला थोडं आपण असं खाली घेऊन असं लावून देऊया. दिल्यानंतर भावांनो, नंतर आपला लोगो घ्यायचा आहे. तर मी माझा लोगो घेतो. लोगो घेतल्यानंतर याची लेंथ शेवटपर्यंत घ्यायची आहे. घेतल्यानंतर ब्लेंडिंग अँड ऑपोसिटीवरती जाऊन लाईटनवरती जाऊन स्क्रीन करायचं आहे. केल्यानंतर भावांनो, या लोगोवरती टच करून मूव अँड ट्रान्सपरंटमध्ये जाऊन तिसऱ्या ऑप्शनवरती क्लिक करून याची साईज थोडी कमी करून घेऊया. तर भावना केल्यानंतर असा खाली असा सेट करून घेऊया आपण. तर मी इकडल्या साईडला लावून देतो आणि हा व्हिडिओची थोडासा वर घेतो हा व्हिडिओ. तर भावना घेतल्यानंतर आपल्याला डबल प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यूवरती जाऊन अजून एक इफेक्ट दिलेला आहे तो इफेक्ट घ्यायचा आहे.
तर मी तो इफेक्ट घेतो. भावांनो तो इफेक्ट घेतलेला आहे. घेतल्यानंतर ह्या इफेक्टवरती टच करून ब्लेंडिंग अँड ऑपोसिटीमध्ये जाऊन ह्याला स्क्रीन करायचं आहे. तर भावांनो केल्यानंतर आपला असा व्हिडिओ होईल. तर बघा किती सजून गजुना, किती सजून गजुना. तर आपला व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे भावांनो. झाल्यानंतर इथं सेटिंगच्या साईडला ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवरती क्लिक करून ह्याला व्हिडिओमध्ये जाऊन ह्याला फुल HD करून हा एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर एक्सपोर्ट होत आहे. तर भावांना अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर कमेंट करा. तर भावना अशाच आपण व्हिडिओ एडिट करीत असतो. तर एक्सपोर्ट होत आहे भावांनो. तर भावांनो व्हिडिओ एक्सपोर्ट झालेला आहे. आता सेव्ह करायचा आहे आपल्या गॅलरीमध्ये.